हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकढी. मी लीना आणि सोलकढीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. फ्रेंड्स, सोलकढीमध्ये तुम्ही आतापर्यंत खूप माशांचे वेगवेगळे प्रकार पाहिले आहेत, पण आज मी तुमच्यासमोर एक वेगळी रेसिपी घेऊन येत आहे. ती म्हणजे भरलेले खेकडे. हे भरलेले खेकडे आहेत ना, ते खूप छान लागतात, कारण त्याच्यामध्ये जो मसाला आपण स्टफ करतो ना पिठाचा आणि वाटणाचा, तो फारच वेगळा आहे. त्याची चव पूर्ण या मसाल्यात उतरते आणि रस्सा खूप छान लागतो. आज मी मार्केटला गेले तेव्हा तिकडे मला हे खडपी खेकडे मिळाले. हे पूर्ण लाखेने भरलेले आहेत, मादा खेकडे आहेत ह्याच्यामध्ये. आणि म्हटलं आता ह्याला भरून करूया, खूप चविष्ट रेसिपी बनून जाईल. तर आज मी हे तुमच्यासमोर ही रेसिपी सादर करते. हे बघा, असे साफ केलेत, साफ करून घेतलेत आणि त्यांची लाख असते, ती अंडी असतात, तशीच ठेवायची. हे आहे त्यांचे वरचे कवच, ते साफ धुवून घेतलेत आणि त्यांचे डांगे पण सेपरेट करून घेतलेत. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा उभा चिरून घेतलेला आणि सुकं खोबरं आणि ओलं खोबरं समप्रमाणात अर्धा अर्धा वाटी, थोडं आलं आणि लसूण, आलं लसूण पेस्ट, हे बेसन आहे भाजून घेतलेलं, आणि हे हिरव्या मिरचीचं आणि कोथिंबिरीचं वाटण, हे आणि एक कांदा उभा चिरून ठेवला आहे, त्याला बारीक चिरून ठेवायचं आहे. आणि हे आहेत मसाले. याच्यामध्ये हा मालवणी मसाला, हा बेडगी मिरची पावडर, आणि ती हळद आणि गरम मसाला. हे एक मोठ्या टोमॅटोचं प्युरी करून घेतलं आहे. तर आधी आपण काय करूया ना, हे वाटण आहे खोबऱ्याचं, ते पहिलं भाजून घेऊया. ते तव्यावर 1 टेबलस्पून ऑइलमध्ये खरपूस ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा आणि खोबरा छान भाजला आहे. आता त्याला थंड करून वाटून घेऊया. आता यातलं अर्ध वाटण म्हणजे 3 ते 4 टेबलस्पून आपण एका प्लेटमध्ये काढूया. आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून आपण हे भाजलेलं बेसन घेऊया. आणि हे मसाले आहेत त्यातलं अर्धा पोर्शन आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. हे तुमच्या चवीप्रमाणे आहे, तुम्हाला किती पाहिजे असेल तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे चवीप्रमाणे मीठ. आणि आता छान मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. आता हा मसाला रेडी झाला आहे. आता आपण खेकडा घेऊया, खेकड्यावर हा मसाला लावूया आणि त्याच्या कवचमध्ये पण हा थोडासा भरूया आणि दोन्ही पण एकत्र लावून असं बंद करायचं आहे. अशा प्रकारे चारी पण खेकडे भरून घ्या आणि ते रेडी करून ठेवा. आता ह्यांना आपण एका दोऱ्याने बांधून घेऊया. बाकीचा उरलेला मसाला आणि बेसनचा उरलेला मसाला तो एकजीव करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे खेकडे
भरून रेडी आहेत, तोवर आपण मसाला बनवण्याची तयारी करूया. त्याच्यासाठी एका पातेल्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घाला आणि जो आपण एक उभा चिरून कांदा ठेवला होता बारीक, तो याच्यामध्ये घाला. त्याला छान परतून घ्या. त्याच्यात 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घाला. त्यालाही छान परतून घ्या. कांदा थोडा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये हे सगळे मसाले घाला. जे मसाले उरले होते बाकीचे ते घाला. याच्यामध्ये जर लाल तिखटचं प्रमाण तुम्हाला थोडं जास्त हवं असेल तर तुम्ही मालवणी मसाल्याचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता याच्यामध्ये कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण घाला. ते छान मिक्स करून घ्या. आता टोमॅटो प्युरी याच्यामध्ये घाला. हे 2 मिनिटं असंच ठेवा. टोमॅटोची प्युरी चांगली शिजली पाहिजे. आता बॉइल्स येत आहेत त्याच्यामध्ये. आता आपण ते कांद्या खोबऱ्याचं वाटण ह्याच्यात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडं पाणी ॲड करा. चवीप्रमाणे मीठ घाला आणि मिक्स करून घ्या. त्याला उकळी आल्यावर त्याच्यामध्ये हे खेकडे सोडा. हे मी तुम्हाला दाखवलं आहे ते 4 खेकड्यांचं प्रमाण आहे. जास्त खेकडे असतील तर थोडंसं वाटणाचं आणि बाकी इतर इन्ग्रेडियंट्स आहेत त्यांचे प्रमाण वाढवून घ्या. मिक्स करून झाल्यावर झाकण ठेवून 15 मिनिटं मीडियम फ्लेमवर यांना शिजू द्या. आता 15 मिनिटानंतर आपण चेक करूया. खूप छान शिजले आहे आणि तर्रीही दिसते वर. रंग खूप छान आला आहे. हे भरलेले खेकडे तयार आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि झाकण लावून ठेवून देऊया. याला सर्व करताना गरम भाताबरोबर किंवा तुम्हाला हवं असेल तर पावाबरोबर सर्व करा. खूप छान लागतं. फ्रेंड्स, ही झाली आजची रेसिपी. जरूर ट्राय करून बघा आणि आवडली असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. पण त्याआधी सोलकडीला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करायला प्लीज विसरू नका. थँक्यू. बाय.